नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले 10 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता हा आपण 11वा अध्याय वाचत आहोत. 11व्या अध्यायाच्या आपल्या 1400 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. आता 1400च्या पुढच्या ओव्या आपल्याला घ्यायच्या आहेत. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. जाणीव शहाणीव ज्ञातेपण सांडूनी जातीचा अभिमान, जो मज होय अनन्य शरण वैष्णव जाण तो माझा. त्या वैष्णवाचे पूजन बाह्य उपचारे नव्हे जाण, बंध स्नेहे कळवळी मन साचार पूजन त्या नाव. एक सख्या बंधूचा स्नेहो बंधूसी रणी लागलता ठाओ. घायाड स्वै घोनी पहाओ शत्रु समुदाओ विभांडी. तैसा थोटा तुला कळवळा तोची वैष्णव पूजेचा सोहळा. स्नेहे विनटिळे माळा सुख गोपाळा तेने नव्हे. एका पितयाचे पुत्र साधू अकृत्रिम होती बंधू. माझी संपन्न पती विरोधू स्नेह शुद्धू तो नव्हे. भक्त अभक्ताची उत्पत्ती मजपासून गा निश्चिती. भावा भाव संपत्ती भावा भाव सापत्नी प्राप्ती विरुद्ध स्थिती परस्परे. वैष्णव विष्णूची उदरी जाण ते उदरी उदरस्था भावे आपण. ते सहजे झाले सखेपण अकृत्रिम जाण कळवळा. ऐसा बंधू स्नेहे जो कळवळा तेची पूजा वैष्णव कुळा. वैष्णव पूजका जवळा भावे भुलला ती मी तिष्ठे. वैष्णव पूजेचे लक्षण ते पाचवे माझे पूजास्थान. ऐका आकाशाचे पूजन केवळ माझे ध्यान ते ठाई. आकाश निर्लेप निर्विकार अतिसूक्ष्म निराकार. तैसे माझे ध्यान निरंतर हृदय साचार करावे. ध्यानी बैसोनी सावकाश सगळे सर्व महदाकाश. जो आपले करी हृदयाकाश तेने मी परेश पूजिला. अति सूक्ष्म निर्विकार हृदयी माझे ध्यान सदर. तेची पूजा का साचार अपरंपार मी पूजिलो. आकाश लेप लावू जाता लावितान लागे सर्वथा. तेवी सर्व कर्मी वर्तता आपुली मुक्तता जो देखे. आकाश सर्व पदार्थी व्याप्त व्याप्त सोनी अति अलिप्त. तेवी सर्व कर्मी वर्तत कर्मातीत नबनिष्ठा. आकाश माझे पूज्यस्थान तेथील पूजेचे हे विधान. हे सहावे पूजाधिष्ठान वायूचे अर्चन ते एक. वायूच्या ठाई भगवत बुद्धी ज्याची ढळो नेणे कधी. वायूचे निभूता चेतन सिद्धी जगाते त्रिशुद्धी धरिता तो. वायू रूपे मीची जाण झालो सर्वभूतांचा प्राण. प्राणाचा मी मुख्य प्राण मत रूपे पवन या हेतू. वायू बी जन्म पावे जन्मोनी योमा वेगळा नव्हे. सर्व कर्मी तेथेची संभवे अंती स्थिरावे निज योमी. तेवी जन्म कर्म निदान पाओनी न सांडी अधिष्ठान. प्राणाचा जो होय प्राण हेची पूजन वायूचे. प्राणाचे गमनागमन तेथ सोहंसाचे नित्य ध्यान. तेची करिता नित्य सावधान हेची पूजन वायूचे. मदरूपे दृढ भावना वायूचे जो करी आपण. ते पवनाचे पूजन पूजास्थान सातवे. जीवने जीवनाची पूजा जीवनेची तिपजे ओजा. ते पूजा पावे अदुक्षजा तो भक्त पाजा पर्यंता.
पाओ नारायण साक्षात, या मंत्राचा जो मंत्रार्थ, देवे देवोनी देवची पूजितेत, जाण निश्चित उद्धवा, क्षीरे पूजिला क्षीरसागरू, देवी द्रव्ये द्रव्योपचारू, हाय जीवन पूजा प्रकारू, जाण निर्धारू उद्धवा, जीवा जीववी जीवन, त्या जीवना मी निज जीवन, जीवने पूजिजे जीवन, जेवी समुद्र पूजन तरंगी, नद्यस्तृप्यतु समुद्राय स्तृप्यतु, हे जळेची जळ पूजिजे तू, पूज्य का एकत्व येथू, हेची वेदोक्तू विधी पूजा, जीवने पूजिजे जीवन, हे आठवे पूजास्थान, एक पृथ्वीचे पूजन, श्लोकार्थे संपूर्ण सांगेन, जळा माझी धरा अधर, विरोनी हो पाहे ते नीर, किंवा जी मी प्रवेशलो धराधर, अधर ते सदर तेने झाली, याला की पृथ्वी माझे पूजास्थान, एक पूजेचे विधान, गो गो सुदृश स्तंडिली दान, आवाहन पै माझे, गौसदृश स्तंडिलिका मनसी, पृथ्वी आहे गाईच्या आईशी, जे पूजा करावी पडे तीसी, ते तदाकारेसी स्तंडिल, ते स्तंडिली पूजा वया धरा, आवाहन करावे धरा धरा, तल्लिंग हृदय मंत्रद्वारा पूजावी, हृदय कवच शिखा नेत्र, शक्ती बीज मंत्रास्त्र, स्तंडिली रेखुनिया यंत्र, धराधर महापूजा, या परी पृथ्वी पूजन, सांगितले जाण, आपुले आपण पूजास्थान, 10वे लक्षण ते एक, आधी एक पुढे पूर्ण, त्या नाव 10वे लक्षण, आपले आपण पूजास्थान, विचित्र विद्वान पूजेचे, पूजा पुढे पूज्य कोटी, केल्या गणितासी पडे तुटी, पहिल्या पूजासी जय फाटा उठी, ते गणित सृष्टी असंख्य, पूर्णासी फाटा काढीजे, त्या नाव एक म्हणीजे, एकपणे ही पूर्ण असी जे, सहजनी जे परिपूर्ण, पूर्णा पुढे पूर्ण पडे, हे गणित काय आतुडे, जय निचाडा चाड वाढे, ते निज निवाडे निज पूजा, एकासी एक मिळवी जे, ते दोन्ही पणे होय दुजे, जे एक भागिजे, ते देखीजे निज पूज्यत्व, आपणची आपला देव, आपुला पूजक आपण पाहाव, आपुला आपणची भाव, नवला पूजेचा, हृदयी भाऊनी चैतन्य घन, सोय तद्रूप होनी जाण, मग जे भोग भोगी आपण, ब्रह्मार्पण सहजेची, तो ग्रास घाली स्वमुखी, तेने मुखे मी होय सुखी, तृप्ती उपजे परम पुरुखी, पूजा नेटकी हे माझी, तो जे काही भोग भोगी, ते अर्पिती मजची लागी, मी रंगलो त्यांचे रंगी, पावे श्रीरंगी ते पूजा, मुख्य पूजे माझी हे माझी पूजा, तेनेची पूजिले मज अति ओजा, पूजा मी से गरुड ध्वजा, वश अधोक्षजा तेने केले, हे आवडती माझी पूजा, अत्यंत प्रिय अधोक्षजा, हे भक्ती पडिये गरुड ध्वजा, जाणतो माझा प्रिय भक्त, हो का सगुण अथवा निर्गुण, दोही रूपे मीची जाण, तेथ जेव करी निज भोग अर्पण, शुद्ध पूजन ते माझे, निजात्म भोगी अधोक्षजा, पूजिजे ते हे जान पूजा, सर्व भूता ते पूजिजे ओजा, समसाम्य समजा समभावे, 11वे पूजेचा विवेक, मागा पुढा एक एक, 11 इंद्रिया पडे हाक, तोची पूजक सर्व भूता,
मागा पुढा एक एक कीजे, या नाव एकादश म्हणीजे, आची विवेक जेने जाणीजे, तेने पूजिजे सर्वभूता, आत्मभोग मदर्पणे, बाही वस्तू जाणीतली स्वदेही, तेची सर्व भूताच्या ठाई, देही विदेही समसाम्ये, सर्व क्षेत्रा ते वागविता, मी क्षेत्रज्ञो जान तत्वता, देखता ही विषमभूता, ज्यासी माझी ममता मोडेना, उच नीच विषमता भूता, वस्तुसी न देखे विषमता, सम साम्ये समान समता, सर्वभूता समत्वे, माझी या साम्ये सर्व समता, तेची पूजा सर्वभूता, तोची पूजक तत्वता, ज्यासी विषमता बांधिना, जो भावार्थी मज माझी आला, ते सर्व भूते तोची झाला, सहजे समत्व पावला, पूजू लागला आत्मत्वे, पूजू जाणे रंकराओ, परिपलटेना समभाओ, न खंडिता समतेचा ठाओ, यथा योग्य पहाओ पूजिता, एक यदुवंश ध्वजा, सर्वभूती माझी पूजा, माझे नि समत्वे निपजे ओजा, या अकरा ही पूजा समत्वे, ये अकरा ही अधिष्ठाने, मत प्राप्ती करे अतिपावने, म्या सांगितले नि अनुसंधाने, पूजा करणे यथा विधी, म्या सांगितले ज्या निगुती, पूजा करावी त्यांची स्थिती, न कळे तरी माझी मूर्ती, सर्वा ही प्रती चिंतावी, निर्गुणाहुनी सगुण न्यून, मने तो केवळ मूर्ख जान, सगुण निर्गुण तो दोन्ही समान, न्यून पूर्ण सेना, विघुरले ते तूप होये, जिथ थिजले त्या परी गोड आहे, निर्गुणा परी सगुणी आहे, अति लवला आहे स्वानंदू, निर्गुणाचा बोध कठीण, मनबुद्धी वाचे अगम्य जान, शास्त्रासी न कळे उन खून, वेदी मौन धरियेले, वारा उमाना वावे, आकाशा कळावे खेवे, भावना भांबवली धावे, काय करावे स्फुरेना, तेसी सगुण मूर्ती नव्हे जाण, सुलभ आणि सुलक्षण, देखता जाय भूकतहान, निवता हे मन सप्रेमे, जो नित्य सिद्धो सचिदानंदो, प्रकृती परो परमानंदो, सगुण झाला जी गोविंदो, स्वानंद कंदो स्वलीळा, साखरेची गोडी वाखनिली, तिची नाबद तिची भेली केली, गोडी अधिक शोभाली, तेसी मूर्ती झाली साकार, लावून या कसवटी, उत्तम सरणाची खोटी, बांधल्या नववधूच्या कंठी, तेने ते गोमटी दिसे काय, त्याचीच करोनिया भूषणे, अंगी प्रत्यंगी लेवितात लेने, नववधू अत्यंत क्षोभली तेने, निंबलो नवतरी तैसे जे निर्गुण निर्विकार, त्यांची सगुण मूर्ती सकुमार, चिन्मात्रैक अति सुंदर मनोहर स्वलीळा, गवगवीत घन सावळा, मुकुट कुंडळे मेघखळा, कंठी कौस्तुभ वनमाळा, सोनसळा झळकत, आधीच तो अति सावळा, वरी टिळक रेखिला पिवळा, आरक्त प्रांत दोही डोळा, कमळ दळा लाजवी, चिन्मात्रीचे देखणे पण, त्या डोळ्या आले शरण, सैराट हिंडता शिनला पवन, हरीचे घ्राण टाकिले, जैसा ओंकारा माझी श्रुती, तैसा मुखा माझी दंतपंक्ती, चौकीचे चारी झळकती सच्चित्ती सोलिव, जेवी जीव शिव भिन्नपणी, तेवी अध ऊर्ध्व अधर दोन्ही, हरी अंगी मिनले मिळनी, समान पणी समत्वे, देखो निया कृष्णवदन,
चंद्रमा कृष्ण पक्षी क्षीण तो तव पौर्णिमेसी पूर्ण हा सदा संपूर्ण वदनेंदू दिवसा चंद्राची क्षीण प्रभा वदनेंदूची नवल शोभा लोकोनी चंद्र सूर्य प्रभा स्वयंभा प्रकाश तो आर्तक चकोरा अमृतपाण मुमुक्षु चातका स्वानंद घन सगुण पणी नारायण भूषण तो झाला चौखानीच्या क्रिया विविधा तैसा चहुभुजीच्या चारी आयुधा सगुण देखोनी गोविंदा वेद निज बोधा आयुधे झाले देव न कळे श्रुतीसी लाज आदी होती देविदासी जगी मिरवावया प्रतापासी आयुधे हरिपासी ते झाले सामवेद झाला शंख यजुर्वेद चक्र देख अथर्वण गदातिख कमळ साजुक ऋग्वेदू साकारपणे सचिदानंदा शंख चक्र पद्म गदा चहूकरी चहुवेदा निवमी सदा निजांगे जगी मिरवावया उपनिषदे झाली बहुभूषणे अंगदे तरी कंकणे अतिशुद्धे सोहशब्दे ऋणझुण्यती नखकेश अंगुलिका कराग्री जडित मुद्रिका त्रिकोण षटकोनिया देखा उपासका विधिपीठ अगम्य तेज हृदयीच्या पदका गुण त्रिवळी उदरी देखा मध्ये कळसू नेटका शुद्र घंटिका मेखळे कांती व मरकत स्तंभ जान तैसे शोभता ती दोन्ही चरण ते केवळ अचेतन हे सचेतन हरियंगी ध्वज वज्र अंकुश ऊर्ध्वरेखा दोन्ही पायी पद्मे देखा यवांकित सामुद्रिका अतिनेटका पदबंधू आरक्त रंग चरणतळा वरील घनसावळी कळा नभींद्रधनुष्य मेळा तैसी लीळा हरिचरणी सगुण देखोनिया जगन्नायका दशा दिशांशी चरणी आवाका पावावया निज सुखा दशांगुलिका हो निठेल्या चंद्र कृष्ण पक्षी क्षीण इने टाकेले हरिचरण नखी चंद्र जडोनिया जान परम पावन तो झाला हे जानोनी त्रिनयने चंद्रमा मस्तकी धरणे पायवरी पाथा वाहने जग उद्धरणे ते जळे सगुण देव देखोनी पायी चारी मुक्ती लागल्या पायी या लागी संत चरणाच्या ठाई तत्पर पायी सर्वदा सलोकता समीपता दोही पायी वाकी गरजता अंधू झाली स्वस्वरूपता सायुज्यता तोंडरू ज्या तोंडरांचा धाक पायी अहं गर्वित असुर वाहती देही सर्व सुख ते हरीच्या ठाई त्यांच्या पायी समाधी धैर्य वीर उदार कीर्ती गुण गांभीर्य शौर्य ख्याती यांचे कारण माझी सगुण मूर्ती झालेली शिती उद्धवा माझे मूर्तीचे दर्शने हे होत डोळ्या पारणे जन्म मरणाचे उठवी धरणे खत फाडणे विषयांचे माझी मूर्ती देखिल्या पाठी न लगे योग याग अटाठी न लगे रिघावे गिरीक पाठी नाना संकटे न पडावे न लगे आसन ध्यान न लगे समाधी साधन माझी प्राप्तीसी कारण माझी भक्ती जाण उद्धवा एकादश पूजाधिष्ठान तेथे माझे करोनी आव्हान म्या सांगितले मूर्तीचे ध्यान सावधान करावे माझे अर्चन माझे ध्यान माझे करावे कीर्तन माझ्या नामाचे स्मरण माझे गुण वर्णावे अहर्निशी माझी कथा अहर्निशी माझी वार्ता अहर्निशी माते ध्याता भक्ती तत्वता ती नाव दीपकळी का हाती चढे
ते घर भरी प्रकाशू साबळे, माझी मूर्ती जे ध्यानी जडे, ते चैतन्यातुडे ओघेची. या उत्पत्ती उद्धवा देख सगुण निर्गुण दोन्ही एक, जानपा निश्चयो निष्टंक, सच्चिदानंद सुख समत्वे.